भारतीय जनता पार्टीचे बंडखोर व अपक्ष उमेदवार विशाल परब यांनी त्यांच्या सुविद्य पत्नी वेदिका परब यांच्यासह चराठा शाळा नंबर 1 येथे आज सकाळी मतदान केले। यावेळी वेदिका परब म्हणाल्या, मी संपूर्ण मतदारसंघ फिरत असताना ग्रामीण भागातील महिलांच्या डोळ्यात अश्रू पाहून मला प्रचंड वाईट वाटलंय। तसेच संपूर्ण मतदारसंघातील युवकांना गेल्या 15 वर्षात कोणताही रोजगार उपलब्ध केला गेला नाहीये, म्हणून त्यांच्या मनात राग आहे। विशाल परब यांनी आजपर्यंत अनेक गोरगरीब आणि गरजूंना मदत केली आहे, म्हणूनच त्यांच्या विजयाची पूर्णतः खात्री असून निवडून आल्यानंतर जनतेच्या मनातील राग दूर करून त्यांच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचं काम आम्ही करू, अशी बोलकी प्रतिक्रिया वेदिका परब यांनी यावेळेस दिली आहे। तर यावेळेस अपक्ष उमेदवार विशाल परब, अमित परब आणि अन्य जण उपस्थित होते। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।